स्वाध्याय वर्ग 8वा विषय भूगोल पाठ पहिला स्थानिक वेळ व प्रमाण वेळ भाग 3 योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. पृथ्वीच्या परिवलनास 24 तासांचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील एकूण रेखावृत्त 360 भागिले 24 बरोबर 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळेतील फरक समजण्यासाठी दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तांतील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत 4 मिनिटांचा फरक असतो. भौगोलिक कारणे लिहा. स्थानिक वेळ मध्यानावरून निश्चित केली जाते. पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्यामुळे पश्चिमेकडची रेखावृत्ते क्रमाक्रमाने सूर्यासमोर येतात, तर पूर्वेकडची रेखावृत्ते क्रमाक्रमाने अंधारात जातात. या दोन्ही रेखावृत्तांच्या मध्यावरचे रेखावृत्त बरोबर सूर्याच्या समोर असते. ही त्या रेखावृत्तावरची मध्यान्ह वेळ होय. पृथ्वीवर सूर्योदयाच्या किंवा सूर्यास्ताच्या वेळा सारख्या नसतात. अक्षांशानुसार त्यात बदल होतो, परंतु मध्यान्हाची वेळ एका रेखावृत्तावर सर्वत्र सारखीच असते. सूर्योदयाच्या वेळी आपली सावली लहान होत जाते. मध्यान्हाच्या वेळी या सावलीची लांबी सर्वात कमी असते. सूर्य कलल्यावर पुन्हा आपली सावली लांब लांब होत जाते. सावली ज्यावेळी सर्वात लहान असते ती त्या ठिकाणची मध्यान्हाची वेळ असते. त्यावेळी तिथे दुपारचे 12 वाजले असतात. वेगवेगळ्या रेखावृत्तांवर मध्यान्ह वेगवेगळ्या वेळी होते. एखाद्या ठिकाणची वेळ जेव्हा आपण मध्यान्हानुसार सांगतो तेव्हा तिला त्या ठिकाणची स्थानिक वेळ असे म्हणतात. म्हणून स्थानिक वेळ ही मध्यान्हावरून निश्चित केली जाते. भारताची प्रमाण वेळ 82°30' पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. उत्तर प्रदेश राज्यातील अलाहाबाद जवळील मिर्झापूर शहरावरून जाणारे 82°30' पूर्व रेखावृत्त भारताच्या रेखावृत्तीय विस्ताराच्या संदर्भाने देशाच्या मध्यभागी आहे. या रेखावृत्तावर सूर्य मध्यान्ह स्थितीत आला म्हणजे सर्व ठिकाणी दुपारचे 12 वाजले असे मानले जाते. म्हणून भारताची प्रमाण वेळ 82°30' पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. कॅनडा या देशात 6 वेगवेगळ्या प्रमाण वेळा आहेत. सर्वसाधारणपणे तास 2 तासाच्या फरकापेक्षा जास्त रेखावृत्तीय विस्तार असलेल्या देशांसाठी एक प्रमाण वेळ मानली जाते, परंतु त्यापेक्षा जास्त पूर्व पश्चिम रेखावृत्तीय विस्तार असल्यास तेथे एकच प्रमाण वेळ मानणे सोयीचे नसते. त्यामुळे अशा ठिकाणी एकापेक्षा अधिक प्रमाण वेळा मानल्या जातात. कॅनडाचा पूर्व पश्चिम रेखावृत्तीय विस्तार खूपच मोठा असल्याने एकच प्रमाण वेळ मानणे सोयीचे होत नाही. म्हणून कॅनडा या देशात
6 वेगवेगळ्या प्रमाण वेळा आहेत. थोडक्यात उत्तरे लिहा. 60° पूर्व रेखावृत्तावर दुपारचे 12 वाजले असतील तर 30° पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील ते स्पष्ट करा. पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 4 वरील आकृती पहा. इथे आपण प्रश्नात दिलेल्या दोन्ही रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक काढणार आहोत. पंधरा, 30, 45, 60, 75, 90. दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तांतील अंशात्मक अंतरातील फरक हा 90° आहे. प्रत्येकी 1° अंतरावरील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत 4 मिनिटांचा फरक पडतो. म्हणून 90 गुणिले 4 बरोबर 360 मिनिटे. 360 मिनिटे तासामध्ये कन्वर्ट करू. 360 भागिले 60 बरोबर 6 तास. आपण पूर्वेकडून पश्चिमेकडे गेलो त्यामुळे आपल्याला 6 तास मागे जावं लागेल. म्हणून 12 वजा 6 बरोबर 6. म्हणजेच 60° पूर्व रेखावृत्तावर दुपारचे 12 वाजले असतील तर 30° पश्चिम रेखावृत्तावर सकाळचे 6 वाजले असतील. एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ कशी निश्चित केली जाते? एखाद्या देशात रेखावृत्तानुसार भिन्न स्थानिक वेळ विचारात घेतल्यास देशभरातील दैनंदिन व्यवहारात सुसंवाद राहणार नाही. देशात प्रत्येक ठिकाणच्या स्थानिक वेळेनुसार व्यवहार केल्यास वेळेची विसंगती निर्माण होईल. म्हणून देशाच्या सर्वसाधारण मध्यवर्ती ठिकाणाहून जाणाऱ्या रेखावृत्ताची स्थानिक वेळ ही प्रमाणभूत मानण्यात येते. ती त्या देशाची प्रमाणवेळ म्हणून निवडली जाते. अशा प्रकारे एखाद्या प्रदेशाची प्रमाणवेळ निश्चित केली जाते. ब्राझीलमध्ये साओ पावलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 6 वाजता सुरू झाला. तेव्हा साओ पावलो येथील स्थानिक वेळ काय असेल ते स्पष्ट करा. जगाच्या नकाशावर पाहिले असता साओ पावलो हे 45° पश्चिम रेखावृत्तावर आहे. भारताची प्रमाणवेळ 82°30' पूर्व रेखावृत्तावरून ठरते. म्हणून दोन्ही ठिकाणच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक काढू. जगाच्या नकाशात साओ पावलो पहा. साओ पावलो 45° पश्चिम रेखावृत्तावर आहे. दोन्ही ठिकाणांच्या रेखावृत्तांतील अंशात्मक अंतरातील फरक काढू. पंधरा, 30, 45, 60, 75, 90, 105, 120, 128. दोन्ही ठिकाणातील अंतर 128° असल्यामुळे आणि प्रत्येक अंशातील अंतर 4 मिनिट असल्याने 128 गुणिले 4 बरोबर 512 मिनिटे. 512 भागिले 60 बरोबर 8.5 तास. दोन्ही ठिकाणामध्ये 8.5 तासाचा फरक आहे. साओ पावलो हे पश्चिम रेखावृत्तावर असल्यामुळे भारतातील वेळेपेक्षा 8.5 तास मागे जावे लागेल.
म्हणजेच भारतात सकाळचे 6 वाजले असतील तर साओ पावलो येथे रात्रीचे 9:30 म्हणजेच 9:30 वाजले असतील. मूळ रेखावृत्तावर 21 जून रोजी रात्रीचे 10 वाजले तेव्हा अ, ब, क या ठिकाणची वेळ व दिनांक कोष्टकात लिहा. ठिकाण, रेखावृत्त, दिनांक, वेळ. अ 120 अंश पूर्व. दोन्ही ठिकाणातील अंशात्मक अंतरातील फरक पहा. मूळ रेखावृत्तापासून अंतर 120 अंश. प्रत्येक रेखावृत्तातील अंतर 4 मिनिटे आहे, म्हणून 120 गुणिले 4 बरोबर 480 मिनिटे. 480 भागिले 60 बरोबर 8 तास. पूर्व दिशेला असल्यामुळे 8 तास पुढे जावे लागेल. रात्रीचे 10 पासून पुढे 8 तास म्हणजेच दुसऱ्या दिवसाचे सकाळचे 6 म्हणजेच 6 AM. म्हणून दुसऱ्या दिवसाचा दिनांक 22 जून आणि वेळ सकाळचे 6. ठिकाण ब, रेखावृत्त 160 अंश पश्चिम. नकाशामध्ये अंतर पाहूया. मूळ रेखावृत्तापासून अंतर 160 अंश. प्रत्येक रेखावृत्तातील अंतर 4 मिनिटे आहे, म्हणून 160 गुणिले 4 बरोबर 640 मिनिटे. 640 भागिले 60 बरोबर 10 तास 40 मिनिटे. पश्चिम दिशेला असल्यामुळे 10 तास 40 मिनिटे मागे जावे लागेल. रात्रीचे 10 पासून मागे 10 तास 40 मिनिटे म्हणजेच त्याच दिवसाचे सकाळचे 11:40 म्हणून उत्तर 21 जून, वेळ सकाळचे 11:40. क 60 अंश पूर्व. याचे उत्तर नकाशावरूनच पाहू. 0 अंश ते 60 अंश पूर्व. 15, 30, 45, 60 प्रत्येक 15 अंशामध्ये 1 तासाचा फरक असतो. म्हणजेच पूर्व दिशा असल्यामुळे इथे रात्रीच्या 10 पासून समोर 4 तास जावं लागेल, म्हणजेच दुसऱ्या दिवसाचे सकाळचे 2 वाजतील. खालीलपैकी वेगवेगळ्या स्थिती क या ठिकाणी कोणकोणत्या आकृतीत दिसून येतात ते चौकटीत लिहा. मध्यरात्र, सूर्यास्त, सूर्योदय, मध्यान्ह. आचार्य अत्रे यांच्या आजीचे घड्याळ या कवितेतील आजीचे घड्याळ नेमके कोणते ते शोधा. ही कविता इंटरनेट किंवा ग्रंथालयातील संदर्भ साहित्यातून शोधा. आपण आजीचे घड्याळ या कवितेचे वाचन करू. आजीचे घड्याळ. आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक, देई ठेवूनी ते कुठे अजूनही हे नाही कुणा ठाऊ. त्याची टिकटिक चालते न कधीही आहे मुके वाटते, किल्ली देईन त्यास ती कधी
तरी ते सारखे चालते. अभ्यासास उठीव आज मजला आजी पहाटे तरी, जेव्हा मी तिज सांगून निज तसे रात्री बिछाण्यावरी. 5:30 वाजतात न कुठे तो हाक येणे मुखी, बाळा झांजर जाहले अरवला तो कोंबडा उठकी. ताईची करण्यास जम्मत तसे बाबूसवे भांडता, जाई संपुनिया सकाळ न मुडी पत्ता कधी लागता. आली ओटीवरी उणे बघ म्हणे आजी 10 वाजले, जा लवकर कानी तो घनघना घंटा ध्वनी आदळे. खेळाच्या अगदी भरात गडूनी जाता आम्ही अंगणी, हो केव्हा तिनी सांज ते न समजे आजी परी आतुनी. बोले खेळ पुरे घरात परता झाली दिवे लागन, ओळीने बसुनी म्हणा परवच्या ओटीवरी येऊन. आजीला बिलगून ऐकत बसू जेव्हा भूतांच्या कथा, जाई झोप उडून रात्र किती हो ध्यानी न ऐकता. अर्धी रात्र की रे म्हणे उलटली गोष्ट पुरे जा पडा, लागे तो धिंडांग पर्वतीवरी वाजावयाचा उघडा. सांगे वेळ तशाच वार तिथीही आजी घड्याळातुनी, थंडी पाऊस ऊनही कळतसे सारे तिला त्यातुनी. मौजेचे असले घड्याळ दडुनी कोठे तिने ठेविले, गाठोडे फडताळ शोधुनी तिचे आलो तरी ना मिळे. आचार्य अत्रे यांच्या आजीचे घड्याळ या कवितेत आजीच्या जवळ कोणतेही घड्याळ नाही. आजी फक्त नैसर्गिक घटनांच्या आधारे वेळ सांगत असते. अंतराळात पृथ्वीच्या परिवलनाचा वेग ताशी किती किमी असतो ते शोधा. पृथ्वी परिवलन करताना परिघा एवढे अंतर कापते. पृथ्वीच्या परिवलनाचा तासी वेळ बरोबर पृथ्वीचे परिघ भागिले एका परिवलनास लागणारा तास बरोबर 40,075 भागिले 24 तास बरोबर 1669.79 किलोमीटर पर तास. म्हणजेच अंतराळात पृथ्वीच्या परिवलनाचा वेग 1669.79 किलोमीटर पर तास इतका असतो. पुन्हा भेटूया नवीन पाठ व नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत नमस्कार.